नोटीस काल पाठवली गेली निवडणूक आयोगाला राणेंची खासदार घेऊन. तुम्ही विजय मान्य न करता खिलाडी वृत्तीने रडीचा डाव खेळला जातोय असा आरोप केला जातो. खरं तर ज्या चुकीच्या पद्धती आहेत त्या चुकीच्या पद्धतीमध्ये उमेदवार म्हणून राऊत साहेबांनी पाठवले आहे त्या संदर्भात ते सविस्तर आपल्याशी बोलतील. साहेब, शिंदे गट आणि उबाटा गट यांच्यात फूट होण्यात 2 वर्ष पूर्ण झाले, कसं बघताय? खरं तर आज आपण बघित असेल की 2 वर्षामध्ये या राज्याला काय मिळालं ह्याचा विचार खरं तर केला पाहिजे. आज शिवसेना पडल्यानंतर सुद्धा शिवसेनेबरोबर उद्धव बाळासाहेब ठाकरेबरोबरच लोक राहिले आहेत आणि त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये सुद्धा उद्धव ठाकरेबरोबर लोक राहतील. 27,000ची पिछाडी आणि 3 महिन्यामध्ये तुम्हाला करावं लागणारा काम कसं सामोरे जाणार आहात काय वाटतंय? खरं तर याआधी सुद्धा या मतदारसंघामध्ये डिपॉझिट केलेल्या शिवसेनेच्या उमेदवार गेलेलो होतो आणि त्या ठिकाणी मी 2 वेळा आमदार झालेला आहे आणि त्यामुळे मला खात्री आहे की लोक माझ्यावर आहेत. ज्या काही चुका झाल्या असतील किंवा जिथे आम्ही कमी असू तिथे आम्ही प्रयत्न करू आणि पुन्हा एकदा या विधानसभेवरच भगवा फुडकू. तुम्ही आमसभा घेतल्या नाही त्यामुळे जनतेच्या दरबारात तुम्ही गेला नाही असा आपले आरोप होते आणि त्याच्यावर रणकांतदार विरोधक म्हणतात की जनतेच्या दरबारात जाऊन आता माफी मागा असंही विधान केलं गेलं. नाही आता ते माफीचं मला सांगितलंच आणि आमसभा खरं तर या जिल्ह्यातील जिल्हा परिषद आणि पंचायत समित्या निवडणुका खरं घेण्याचं धारिष्ट यांनी दाखवलं नाही. खरं तर जिल्हा परिषद पंचायत समिती अस्तित्वात नसल्यामुळे आमसभा कोण घेतं? आमसभा पंचायत समिती घेतं आणि त्यामुळे त्या आमसभा पंचायत समिती अस्तित्वात नसल्यामुळे ह्या आमसभा होत नाहीत याच्याबद्दल त्यांनी माहिती घ्यावी. आणि खरं तर मी कुठेही लोकांसमोर येण्यास लोकांबरोबर फिरण्यास मी कुठे कमी पडलो नाही आणि कमी पडणार नाही. खरं तर हे जे आरोप करत आहेत त्यांना माझी एवढाच सल्ला आहे की येणाऱ्या 3 महिन्यामध्ये विधानसभेची घोषणा होईल त्यावेळी तुम्हाला भाजपचं तिकीट नाही मिळाल्यानंतर तुम्ही कशा भारतीय जनता पार्टीला शिवाय घालतायत किंवा तुमची भूमिका त्यावर कशी असेल याची मी वाट बघतोय. दीपक केसरकरांनी शाळेच्या मुलांना गणवेश देण्याचं जाहीर केलं होतं पण आज सावंतवाडी आणि पालवण हे 2 तालुके वगळता गणवेशच कुठे दिसत नाही. खरं तर आता निवडणुकी झाल्या आहेत. निवडणुकीमध्ये जी आश्वासनं दिली होती केंद्रीय मंत्री नारायण राणे म्हणून सांगितलं होतं की 25,000 लोकांना जर्मनीला पाठवणार आहे म्हणून. केसरकरांनी सांगितलं होतं की सगळे शिक्षक आपण भरणार आहोत. आज 50% शिक्षकांच्या जागा आजही रिक्त आहेत. आज सगळ्या मुलांना शालेय वाटपाचं झालं नाही आहे. आज पावसाळा खरं तर लांबला आहे. एवढा पावसाळा कधीच कोकणात लांबला नव्हता. कुठल्याही कृषी अधिकाऱ्याला सांगितलं नाहीत की या पावसाळा आल्यानंतर पेरणी किती झाली आहेत, किती हेक्टरमध्ये पेरणी झाली आहे, दुबार पेरणी करावी लागेल की काय, असं कुठलाही आदेश कृषी विभागाला अजूनही दिले नाहीत. आणि त्यामुळे खरं तर हे राजकारण करणार आहेत. राजकारणामधनं स्वार्थ आणि पैसा याचा वापर करण्यात ही आरोप प्रत्यारोप करण्यात येतले आहेत. पण सर्वसामान्य लोकांच्याकडे प्रश्न नाहीत, सर्व लोकांकडे उत्तरं नाहीत ही मात्र वस्तुस्थिती आहे. मुख्यमंत्र्यांनी काल असं म्हटलंय की कोकणामध्ये ठाणा, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, पालघर आणि रायगड या 4ही ठिकाणी आम्ही विजय मिळवला. शिवसेना सगळी संपली, मुंगी घुसायला पण जागा ठेवली नाही असा त्यांनी थेट आरोप केला. नाही खरं तर त्यांनी विजय मिळवला ही वस्तुस्थिती आहे. परंतु कशावर विजय मिळाला त्यामध्ये विधानसभेमध्ये किती क्षेत्रामध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरेंना मताधिक्य आहे या सगळा विचार त्यांना माहिती आहे. आणि त्यामुळे त्यांनी किती म्हटलं तरी आधी या दिवसात सांगितलं की शिवसेना संपणार, एकही निवड येणार नाहीत. परंतु शिवसेनेचे 9 खासदार निवडून आले. आणि कोकणामध्ये सुद्धा उद्धवजींनी आता सांगितलं आहे की कोकण हा शिवसेनेचा श्वास आहे आणि पुन्हा एकदा उद्धवजी त्या कोकणावर लक्ष टाकतील. संदेश पारकरांनी राजीनामा दिला साहेब, नाराजी नाट्य कुठे पाहायला मिळते? नाही संदेश पारकरांनी जबाबदारी म्हणून राजीनामा दिलेला आहे परंतु ते राजीनामा निश्चित मागे घेतील. ओके किती प्रश्न विचारतो? रॅपिड प्रश्न टाईप. खूप दिवसांनी बघा तरी ए छान वावरतो आमचं ते आहे तर काय गरम होतं जरा उशीर झाला कारण ते ह्यांच्याकडे कोरगावर मारले ना तिकडे गेले